नमस्कार मंडळी. संस्कार भारती रांगोळी काढताना आपण पावडर कलर वापरतो जे आपल्या हातांना चिकटतात. हे पावडर कलर अगदी मऊ असतात. संस्कार भारतीसाठी अशा प्रकारची ही चाळणी आपण वापरली पाहिजे. हे चाळणीतून हे कलर सहज खाली पडतात. अशी चाळणी वापरूनच 6 ते 10 फुटी रांगोळ्या कलाकार काढत असतात. चाळणीमध्ये कलर घेऊन आपण कलर स्प्रेड करतो, त्यावेळी ती कलर सहजपणे पिठासारखा खाली पडतो. अशा कलरवर पांढरी रांगोळी ही खूपच छान दिसते. यासाठी संस्कार भारतीसाठी पावडर कलर वापरावा हे लक्षात ठेवा. कलर टाकून झाल्यावर आपल्याला दुसरा कलर घ्यायचा असतो. दुसरा कलर घेताना ही चाळणी साफ करून घ्यायची, म्हणजेच ती चांगली झटकून घ्यायची. चाळणीच्या कडेला अजिबात कलर राहिलेला नसावा, नाहीतर दुसरा कलर ह्यामध्ये मिक्स होऊ शकतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता आपण हा जो चाळ राहिलेला आहे तो बाजूला झटकून घेणार आहोत. आता या ठिकाणी अजिबात कलर राहिलेला नाही. त्यानंतरच तुम्ही यामध्ये हा येल्लो कलर टाकू शकता आणि स्प्रेड करू शकता. आता तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे संस्कार भारतीमध्ये कलर भरत आहे. आता आपण जो दुसरा प्रकार पाहतोय ती आहे पाना फुलांची रांगोळी. पाना फुलांची रांगोळी काढताना जरा जाडसरच रांगोळी वापरावी आणि जर ती कमी प्रमाणात असेल तर छोटा डब्बा बाजारात मिळतो, नाहीतर जास्त प्रमाणात असेल तर असे डब्बे तुम्ही खरेदी करू शकता. ही चाळणी वापरून देखील तुम्ही रांगोळी काढू शकता. आता ह्या ठिकाणी मी एक फूल काढते. त्यासाठी हा गोल आखून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारच्या पाकळ्या तुम्ही काढायच्या आहेत. यामध्ये जर तुम्ही पावडर कलर वापरला तर ती रांगोळी येऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला जाडसरच रांगोळी वापरायला लागते. पाना फुलांची रांगोळी काढताना ह्या फुलामध्ये तुम्ही हाताच्या साहाय्याने ही रांगोळी भरायची आहे. यामध्ये अगदी सहज कलर पडतोय, पण जर तुम्ही पावडर कलर वापरले तर ती यामध्ये बसणार नाही. ती तुमच्या हातांना चिटकून राहील. पाना फुलांच्या रांगोळीला पावडर कलर वापरून चालत नाही आणि यातच आपली गफलत होत असते. अशा प्रकारचे व्हिडिओ मी बनवते आणि तुम्हाला जर ते आवडत असतील तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरायचं नाही. या ठिकाणी आपण कलरचं पॅलेट घेतलेलं आहे. तर आता कलर कॉम्बिनेशन आपण पाहणार आहोत. आपल्याकडे जर बेसिक कलर असतील तर बाकीचे कलर आपण घरीच तयार करू शकतो. या ठिकाणी रेड आणि येल्लो म्हणजेच ऑरेंज, येल्लो आणि ब्ल्यू ग्रीन, ब्ल्यू व्हाईट स्काय ब्ल्यू, रेड आणि व्हाईट बनून पिंक, ग्रीन आणि येल्लो बनून पोपटी, रेड आणि पर्पल बनून मजेंटा कलर बनतो. असे कलर ह्या ठिकाणी आपण तयार केलेले आहेत. तुम्ही जर आणखीन कलर कॉम्बिनेशन तुमच्याकडे असतील तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.